विशिंग यू अ स्पार्कलिंग फेस्टिवल ऑफ लाईट्स. हॅपी दीपावली. मी सचिन बोर आपल्या सर्वांचं फोटो आर्टिओमध्ये स्वागत करतो आणि दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपण फोटो आर्टिओच्या माध्यमातून मागील 2 वर्षापासून आपल्या फोटोग्राफी इंडस्ट्रीसाठी खूप सुंदर योगदान देतोय. आपल्याकडे जे नॉलेज आहे ते शेअर करण्यासारखी सुंदर गोष्टच नाही आणि आपण दिलेल्या सूचना किंवा मागण्यांनुसारच आम्ही एक खूप सुंदर असा उपक्रम आता राबवतोय. तोच म्हणजे फोटो आर्टिओचा ॲप आपण घेऊन आलो आहे, ज्यामध्ये विविध कोर्सेस फोटोग्राफी रिलेटेड असतील, त्याचसोबत स्टडी मटेरियल असेल, त्याचसोबत बऱ्याच काही ॲक्टिव्हिटी आपण करणार आहोत. मित्रांनो, आपण रोज स्वतःला अपडेट ठेवण्याचा हा काळ आहे आणि मोबाईल आपल्यासोबत रोज आपल्या हातात असतो. आता आम्ही सुद्धा त्याच हातातून त्याच मोबाईलच्या माध्यमातून एका फिंगर टिपवरती आपल्यासोबत आपल्याला एज्युकेट करण्यासाठी तयार आहोत. हे एज्युकेशन देण्यासाठी आणि घेण्यासाठी नेहमीच आनंद होतो आणि हाच आनंद ह्या दीपावली 2022 या वर्षी खूप विशेष ठरलेला आहे. कारण आपल्याला आपल्या मराठीमध्ये सुद्धा आता फोटोग्राफी खूप सुंदर पद्धतीने शिकता येणार आहे. मी सचिन बोर आणि प्रियदर्शनी आम्ही दोघांनी मिळून खूप सुंदर असे कोर्सेस आता डिझाईन केलेले आहेत. बस आता उशीर नको आहे. तुम्ही अँड्रॉइड युजर जर असाल तर लगेच आत्ताच प्ले स्टोअरमध्ये जाऊन आपला फोटो आर्टिओ हा आपल्या हक्काचा ॲप डाउनलोड करा, ज्यामध्ये मराठी आणि हिंदी या दोन्ही भाषांमध्ये आपल्याला वेगवेगळे कोर्सेस भेटतील. त्याचसोबत iOSमध्ये सुद्धा आपण लवकरच ॲप घेऊन येतो आहे. मित्रांनो, आपली दीपावली तेव्हाच आनंदाने सेलिब्रेट होते जेव्हा आपल्या समाजामध्ये आपण एका मान सन्मानाने खूप आनंदाने राहतो, जगतो आणि आपलं फोटोग्राफी करिअर एका प्रोफेशनल पद्धतीने पुढे घेऊन जातो. त्याचसोबत आपल्या व्यवसायामधील संधींना सुद्धा ओळखून आपण एक आपला चांगला टर्नओव्हर करतो, चांगला व्यवसाय करतो. आता थांबायचं नाही आहे. आता एक एक पाऊल आपल्याला एकमेकाच्या साथीने पुढे जायचं आहे. फोटो आर्टिओ आपल्यासोबत नेहमीच आहे आणि आम्ही सुद्धा शिक्षण घेण्यासाठी विविध प्लॅटफॉर्म्सचा उपयोग करतोय. मित्रांनो, लगेचच आपला फोटो आर्टिओ ॲप डाउनलोड करा आणि ही दीपावली एक स्पेशल दीपावली ठरूयात. सो हॅप्पी दीपावली. लवकरच भेटूयात ॲपद्वारे. थँक्यू.